वेंगुर्ला स्वच्छतेत देश पातळीवर अव्वल क्रमांकाचा तालुका। स्वच्छतेच्या वेंगुर्ला पॅटर्नचं साऱ्यांनाच कुतूहल आहे। तसेच वेंगुर्ल्याच्या पर्यटन स्थळांची देश विदेशातील पर्यटकांना भुरळ पडते। सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला मतदारसंघाचे आमदार आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून या पर्यटन स्थळांना चार चांद लागलेत। याच विषयी जाणून घेऊया। वेंगुर्ला सुंदर आणि स्वच्छ तालुका, माडफोफळींच्या बागा आणि अथांग पसरलेला समुद्र या तालुक्याची वेगळी ओळख। वेंगुर्ल्याचं नाव पर्यटनाच्या माध्यमातून जगाच्या नकाशावर झळकवण्याचं स्वप्न उराशी बाळगून मंत्री दीपक केसरकर यांनी मागील 10 वर्षात कोट्यवधींचा निधी दिलाय। यात मैलाचा दगड ठरलं ते बहुचर्चित झुलता पूल। 4 कोटीचा निधी या पुलासाठी मंजूर करत हा प्रकल्प प्रत्यक्षात उतरवला। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालं। यानंतर वेंगुर्ल्यात येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली। छोट्या खाद्यपदार्थ स्टॉल धारकांना आधार मिळाला, रोजगार वाढला। पर्यटनाच्या माध्यमातून असेल तर आज वेंगुर्ल्याचा झुलता पूल आहे, आज देशामध्ये प्रसिद्ध झालेला आहे। त्यावेळी खूप अडचणी आल्या, ते झुलता पूल म्हणजे काय आहे, काय लोकांना त्याच्याबरोबर खूप टीका पण झाली असेल। पण आज मी अभिमानाने सांगू शकतो की आज ते झुलता पूल झाल्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कितीतरी लोकांना रोजगार या भागामध्ये उपलब्ध झालेला आहे। तसेच आता त्यांनी दुसरं पूल म्हणजे आपण वियुती सिरामवाडी खाडीवर जोडणारा एक झुलता पूल पर्यटनाच्या माध्यमातून मंजूर करून घेतला, त्याचं प्रत्यक्ष काम चालू झालेलं आहे। वेंगुर्ल्यातील चौभादांडा गावात कविवर्य मंगेश पाडगावकर यांचं बालपण गेलं आणि त्या गावाचं नाव कवितांचं गाव करावं ही संकल्पनाही मंत्री केसरकरांचीच। या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना, विद्यार्थ्यांना कविवर्य मंगेश पाडगावकर यांचे विविध कविता संग्रह वाचायला मिळणार आहे। तसेच पर्यटनाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या अशा गेली 30 वर्ष रखडलेल्या ताज प्रकल्पाला चालना मिळाली। पंचतारांकित फोमेंतो हॉटेलचं उद्घाटन करून एका नव्या पर्वाला सुरुवात झाली। यामुळे निश्चितच वेंगुर्ल्यात येणाऱ्या पर्यटकात वाढ होणार असून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीसही हातभार लागणार आहे। बहुचर्चित पाणबुडी प्रकल्प वेंगुर्ला निवती समुद्रातच होऊ घातलाय। सिंधुदुर्गचे पालकमंत्री असताना त्यांनी हा प्रकल्प आणला होता, मात्र मध्यंतरी सरकार बदललं, प्रकल्पाला खो बसला। मात्र शिंदे सरकारच्या काळात या प्रकल्पाला चालना मिळाली आहे। त्यासाठी बजेटमधून 66 कोटी रुपये मंजूर करण्यात आले। हा प्रकल्प पूर्णत्वास आल्यास सिंधुदुर्गातील अंतरंग पाहता येणार आहे। यामुळे निश्चितच वेंगुर्ल्यात पर्यटकांचा ओघ वाढून अनेक छोट्या मोठ्या पर्यटनावर आधारित उद्योगांना चालना मिळणार आहे। असे हे महत्त्वपूर्ण प्रकल्प मंत्री दीपक केसरकर यांनी प्रत्यक्षात उतरवून वेंगुर्ल्याच्या पर्यटनाला चार चांद लावले, असं म्हणणं वावगं ठरणार नाही।